आपण पाहतो महाराष्ट्रातील पर्टिक्युलर जो विदर्भ पट्टा आहे, या ठिकाणचा जो शेतकरी आहे तो गरीब आहे, अल्पभूधारक आहे. तर अशा शेतकऱ्याला जवळपास 50,000 ₹1,00,000 त्यांच्याकडे असेल, तर त्या तेवढ्या पैशामध्ये ते कोणता असा शेतीपूरक व्यवसाय ते करू शकतील? ते अल्पभूधारक शेतकरी हं. हे जेमतेम वर्षाला ₹50,000 कमवू शकतात. कोरडवाहू शेतकरी किती बरोबर. त्यांनी काही केलं. तर अशा ह्या ₹50,000 किंवा ₹1,00,000 पर्यंत त्यांना मजल मारली. तर अशा शेतकऱ्यांनी शेतीला पूरक उद्योग करावे त्या 50,000चे, 1,00,000चे. आपण ₹50,000 मिळवतोय आणि 50,000च्या कर्ज मिळवण्यासाठी आपण ₹1,00,000 खर्च करतो कर्जमाफीसाठी. हे गणित तुम्ही या आंदोलकासोबत राहून तुम्ही गणित लावा त्या गोष्टीचं, की आपल्याला किती वेळेस नागपूरला जावं लागते, किती वेळेस जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागते, किती वेळेस तालुक्याच्या ठिकाणी जावं लागते. हे खर्च लिहून ठेवा. हे खर्च आपला 50,000च्या वर जाते.